उन्हाळा सुरू झालं आणि उन्हाळा सुरू झाल्यावर काय करतो आपण? साठवणीचे प्रकार. हा, तसे साठवणीचे पदार्थ पण करतात आणि साठवणीचे प्रकार पण. त्यातलं गेल्या वर्षी आपण काय टाकलेले? कांदे आणि सुकी मच्छी कशी स्टोअर करावी. तर त्यावेळेला व्हिडिओमध्ये खाली कमेंट्स होते बऱ्याच मैत्रिणींचे की आमका लसूण कसं स्टोअर करायचं तो सांगा. तसं म्हणतात लसूण जास्त वेळ म्हणजे वर्षभर स्टोअर करू नये, कारण तो मिळत राहतो. पण काय होतं माहितीये, लसूणचे भाव 200 रुपये पाव, 250 रुपये पाव असे होतात. म्हणून लसूण कसं स्टोअर करायची ही ट्रिक आताच ह्या महिन्यात जरा लसूण स्वस्त असतात. जसं एप्रिल, कांदो तसं लसूण. म्हणून ह्या महिन्यात एप्रिल मे मध्ये लसूण स्टोअर करून ठेवायची. आता तुमका दाखवतो आम्ही 3 प्रकार की तुम्ही 3 म्हणजे भरपूर होता जसे करण्यावरच. पण आम्ही तुमका आता जसे जमतील छोटस व्हिडिओ करूया, पटकन बघू होता ना, म्हणून दाखवतो कशी स्टोअर करायची. आधी घेऊच्या पासून सुरुवात. चला. तर बघा, बाजारात असो लसूण गावता, मोठे मोठे कांदे गावतात. घेतेवेळी काय करायचं, असो देठ घ्यायचं. असो देठ घेतलास ना की लसूण जास्त दिवस राहणार नाही. इथे खूप सारे असे बॅक्टेरिया पकडलेले असतात. त्यामुळे असो असतात ना तर तो लसूण चांगलो. आणि बघायचो तर असं पॅक पण घ्यायचो. असं ह्यो पोकळ घ्यायचो नाही. ह्याने काय होता, लसूण जास्त दिवस राहणार नाही. असे पॅक पण जर घेतलास ना तर तुमचं लसूण वर्षभर स्टोअर राहता. म्हणून घेतेवेळी कांदे असे घ्यावा आणि असे सफेद देठाचे घ्यावा. असे ब्राऊन असले तर तुम्ही ते कापून टाका. वरचे जी हात नाही काळा प्रकार तो कैचीने किंवा सुरीने कापून टाका. मग तो तुमचा असो प्रकार तुमका गावात. आणि हे बघा असे घ्यायचे. हे जे लाल लाल आहे ना, हे गावठी लसूण. गावठी लसूण. आणि ह्यो एकदम जून नाही, सुको नाही, थोडं ओलसर. जास्त सुको असतात ना तर तोही लसूण पोकळ होता. पोकळ झाले की लसूण दिसत नाही. त्याच्यामुळे घेताना. आणि कांदो असो दाबून घ्यायचो. जर तुमका जर नरम लागलो तर तो पण कांदो पोकळ होता. म्हणून कांदो दाबून घ्यायचो. आणि दाबल्यावर असं खुलता नाही. हे बघा, वाजता पण खुलत नाही. हे बघा. आणि साली सकटच लसूण ठेवायचो. ही अशी झाडीचा भांडा घ्यायचा, झाकणवाला, हवा बंद. आणि ह्याच्यात असं झाकण लावून ठेवायचा आणि हे ठेवायचं. है ना हवा जाता. ही झाली की नाही सिंपल ट्रिक. ही सिंपल ट्रिक. असा भांडा नसात तर तुमका जर बर्नी असत प्लॅस्टिकची, तिका अगरबत्तीने होल पाडायचे आणि त्याच्यात लसूण भरून ठेवायची. भांडा जर नसात गावला किंवा नाही मिळाला आणि असाच बरली तर कशा खर्च करा. तर असा केलास तरी चालत, तसा केलास तरी चालत. पण ही ठेवची खय तर जिथे लाईटीचो किंवा उन्हाचो प्रकाश पडत नाही त्या जागी. जास्त गरम ठिकाणी लसूण ठेवू नये, तरी सुद्धा तुमचं लसूण वर्षभर टिकणार नाही. आता दुसरा प्रकार ही घ्यायची. असे खोके असतात, त्या खोक्यात अशी वचून ठेवायची. ह्यो दुसरा प्रकार. आणि ह्यो असं बंद करून ठेवलास तरी चालत. ह्यो एक झालो. उघडो ठेवलास तरी चालत. फक्त अंधारातच लसूण ठेवायचो. लाईटीने लसूण पोकळ होता. आता तिसरा प्रकार. बॉक्स पण नसा तर आपली ही पहिले जुन्या काळातले पिशवे हे गावायचे. या पिशव्यात भरून ठेवायची आणि ह्या पिशवी कसे होल पाडायचे असे कैचीने सर्वत्र. तर मी दाखवते वतून. खोक्यात वतलेले ती काढते. लसूण किती सुकी आहे ती बघा, मस्त. सळसळीत. अशी भरली की हय स्टॅपलर मारा, नाही तर असं रबर लावा. रबर लावलास तर आहे ना अशी थोडी हवा पास होतेली. आणि असे हय असे हे बघा कैचीन हय होल करा असे कापून कापून. हे अशी सुद्धा लसूण तुमची वर्षभर राहता. झाली ही एक पद्धत झाली. आता हे बघा, पोरांचे केलॉगचे पिशवे असतात, त्याच्यात पण तुम्ही ही लसूण स्टोअर करून ठेवू शकता की त्या ह्याच्यात ना लसूण बरी राहता. झाडीच्या आपल्या कांदे पण बघा असे गावतात, लसूण सुद्धा गावता. मग त्याच पिशवीत जरी ठेवलास ना तरी ही लसूण मस्त अशी स्टोअर राहता. ही बघा, पण उजेडात नाही, अंधारात. नाही तर पोली होता. आता आपण लसूण स्टोअर करूचे 3 म्हणता 4 प्रकार झाले. आणि खत पाहिजे असतील तर खाली कमेंट मध्ये सांगा, आम्ही सांगतो तुमका. गोणीची पिशवी असता किंवा आपली पातळ झाडीवाली ओढणी असतात त्यात ठेवा. कपड्याची पिशवी असतात त्याका पण होल पाडून ठेवा. बरेच सारे पण साठवण्यावर आणि लसूण घेण्यावर. आणि तुम्ही कोणती प्रकार फॉलो केला तो खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि तुमची 6 महिने तरी कमीत कमी लसूण छान रवतली ही गॅरंटी. घेण्यावर पण क्वालिटीवर पण स्वस्तातली घेतास तर ती तेव्हाच्या तेव्हा वापरून टाका. आणि फ्रीज मध्ये कधी स्टोअर करू नये की त्या त्याच्यामुळे येतली झाडा. महत्वाची टीप.
तर आजचो ह्यो शॉर्ट व्हिडिओ म्हणजे लसूण कशी स्टोर करू हे उन्हाळ्याचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की खाली कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हो, तुम्ही पण कशा पद्धतीत करतास तीही कमेंट मध्ये हा. सांगा. आणि तुमका कोणती आवडली आमची पद्धत ती ती पण पण नक्की. सांगा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. बाय बाय.